होय आमची महाराष्ट्राकडे गेम असली फायनल टफ झाली गेम आणि आम्ही जिंकले 3-2. आमचे टीममेट्स बरे टीम कॉर्डिनेशन बरं झालं आणि आमचा सपोर्टही बरो असला. त्याचे आमचा लास्ट इयर गोवा जिंकलेले. फर्स्ट टाइम जिंकपाक इजी म्हणल्यार सेकंड टाइम डिफेंड करपाक व्हेरी डिफिकल्ट. सो आमची टीम बरो एफर्ट केलो ताका लागून आमी जिंकले.